नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे। आज आपल्याकडे एक I20चा कलर चेंज करण्यासाठी एक कार आलेली आहे आपल्याकडे I20। तिचा आपण सिल्वर कलर पेंट करत आहोत। पूर्ण रिस्टोरेशनचं काम तिचं चालू आहे। तिचा पहिले रेग्युलर सिल्वर होता, तिला आपण आता जो ऑडीमध्ये जो सिल्वर आहे ना, तो सिल्वर आपण तिला पेंट करत आहोत। पूर्ण रिस्टोरेशनचं काम चालू आहे। तर आपल्याकडे अशी कार असेल जिथला आपण रिस्टोरेशन करायचं असेल तर तुम्ही आमच्या वर्कशॉपला व्हिजिट देऊ शकता। आमचा नंबर आहे, ॲड्रेस आहे, आमच्या वर्कशॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता।